तर आज मी बनवत आहे मस्तपैकी चटपटीत मसालेदार अशी लसुणी भेंडी। इतकी छान लागती ही भेंडी, खाता वेळेस इतकं भारी वाटतं, म्हणजे खूप छान चव आहे। लसुणी भेंडी असल्यामुळे याच्यामध्ये आपण लसणाचा इतका छान फ्लेवर दिलेला आहे। प्रत्येक बाईट्समध्ये तुम्हाला एक छान चटपटीत आणि मसालेदार असायचं चव लागते। बनवायला खूप सोपी आहे, टिफिनसाठी, रात्रीच्या जेवणासाठी सुकी भाजी म्हणून तुम्ही झटकीपट याला बनवू शकता। तर चला बघून घेऊया। इकडे मी ह्या भेंड्या ज्या आहेत ना, स्वच्छ धुवून सुक्या कपड्याने याला चांगलं पुसून घेतलेलं आहे आणि याचे पातळ असे काप केलेले आहेत। लसुणी भेंडी ना करायची असेल तर असेच काप करा, छान वाटते मग भेंडी। आणि त्यानंतर मी इकडं 7-8 मस्त 10 पाकळ्यांना अशा ठेसून घेतल्या। तुम्ही पातळ पातळ स्लाइससुद्धा करू शकता, पण मी ठेसून घेतलेला आहे 7-8 लसणाच्या पाकळ्या। ह्या लसणाचा खूप महत्त्वाचा भाग आहे ह्या भेंडीमध्ये। तर आता ह्या भेंड्या आपण भाजी करून घेऊया। याची पॅनमध्ये तेल तापत ठेवले, याच्यामध्ये मी 1 मोठा चमचा जिरे टाकते। सोबत तुम्ही राईसुद्धा टाकू शकता, पण मी फक्त जिरे टाकते 1 चमचा। हे 2 छोटे चमचे अंदाजे 1 मोठा चमचा जिरे टाकलेले आहेत। आता आपण थोडेसे जिरे तडतडून झाले की लगेच आपण ह्या स्टेजवर जो आपण लसूण कूट केला आहे बघा, 7-8 पाकळ्या मस्त घेतला आहे आणि त्याचा कूट केला आहे मी। ह्याचा इतका छान फ्लेवर आणि मस्तपैकी चव लागते भाजीला, म्हणूनच याला लसुणी भेंडी बोलली जाते। आपण भेंडीचे प्रकार खूप खाल्लेले आहेत, पण ही लसुणी भेंडी ना खूप मस्त लागते, चवदार लागते। हे बघा, आता लसूण ना ह्याच्यामध्ये जिऱ्यासोबत परतून घ्यायचा, जास्त काही करपून द्यायचं नाही, कारण भाजीसोबत हा फ्राय होतोच। त्यामुळं बघा, आता थोडासा परतून झालं की आपण याच्यामध्ये कटिंग केलेली ही जी भेंडी आहे ही टाकून घेऊया। ह्या पद्धतीने भेंडी करून बघा, अजिबात चिकट होत नाही, मस्त लागते। हे बघा, हे जे आपण परतून घेतो का सुरुवातीला, हीच भाजली जाते भेंडी, म्हणून काही चिकटपणा याच्यामध्ये राहत नाही। तर बघा, मस्त अशी ही भेंडी आता भाजून घेतलेली आहे। आता आपण ह्या स्टेजवर ह्याच्यामध्ये काही मसाले टाकणार आहोत। खूप सोप्या पद्धतीची भेंडी आहे। अर्धा चमचा इकडे मी हळद टाकली, अर्धा चमचा आपण इकडे टाकणार आहोत लाल मसाला पावडर, अर्धा चमचा आपण इकडे टाकणार आहोत धना पावडर, अर्धा चमचा इकडे टाकलाय मी गरम मसाला, आणि आता हा धना पावडर, म्हणजे धना पावडर, हळद, लाल मसाला, गरम मसाला हे बेसिक मसाले टाकायचे। चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं। बस हलक्या हाताने याला मिक्स करून घ्या। खूप सोपी भेंडी बनली जाते ही, अजिबात वेळ लागत नाही। चहा पिता पिता सुद्धा ही भाजी कंप्लीट होते, म्हणजे पूर्ण होते। म्हणून सकाळच्या टिफिनसाठी ना खूप बेस्ट भाजी आहे। तुम्हाला छान असा टिफिन होईल, मस्त झणझणीत चटपटीत अशी ही भाजी। बघा, अजिबात याच्यामध्ये चिकटपणा नाही आहे, मोकळी सुटसुटीत भेंडी दिसते का नाही आपली। सगळ्या मसाल्याची कोटिंग झाली बघा, आणि लसूणसुद्धा पॅक झाला प्रत्येक भेंडीसोबत। आता फक्त याला झाकण ठेवायचं आणि वाफ द्यायच्या 2-4, ह्या वाफेवर भाजी ही तयार होती। आता वाफ देते, आणि पहिली वाफ झाली की 1 मिनटं झाला की चेक करायचं। बघा, जशी जशी याला वाफ भेटते तशी तशी सगळा फ्लेवर याच्यामध्ये उतरत जातो, लसणाचा, मसाल्याचा, भेंडीला पॅक होत राहतो, आणि याची अजूनही चव वाढत राहते। बघा, भेंडीला अगदी गाळ करायचं नाही, म्हणजे एकदम पिचपिच नाही होऊन द्यायची, त्याच्यामध्ये थोडासा कडकपणा, क्रंचीपणा ठेवायचा। हे बघा, अशी वाफेवर ही भाजी किती सुंदर, छान, चटपटीत, मसालेदार तयार होत आहे। पाहता क्षणी तुम्ही अंदाजा लावू शकता ही भेंडी खायला किती मस्त वाटेल। नेहमी नेहमी आपण तेच तेच करून, एकच पद्धत करून जरा बोर होतं किंवा कंटाळा येतो खायचा, तर जरा काहीतरी वेगळं करत राहायचं। तर त्याच भेंडीपासून आपण ही लसुणी भेंडी केलेली आहे। पाहू शकता, नरम सॉफ्ट पडलेली आहे, जास्त मी गाळ करत नाही, कारण मला याच्यामधला क्रंचीपणा ठेवायचा आहे भेंडीचा। बघा, लसूण किती छान फ्राय झाला आहे, भेंडीसोबत एकदम पॅक झालेला आहे। आता याच्यावर परत झाकण ठेवते आणि 1 वाफ देते। 2-3 वाफेमध्येच ही भाजी तयार होईल स्लो गॅसवर। बघा, किती छान अशी याला स्टीम लागते, आणि तुम्ही पाहू शकता आपली ही लसुणी भेंडी किती मस्त झालेली आहे तयार। आता गॅस बंद करायचा, आणि तुम्ही पाहू शकता आपली ही भेंडी बघा किती मसाल्यामध्ये कोट झालेली भेंडी आहे। लसणाचा इतका छान फ्लेवर येतो याच्यामध्ये, चटपटीत मसालेदार ही भेंडी लागते। तुम्ही याच्यावर ना थोडासा चाट मसाला पण टाकू शकता, अजूनही जास्त रंगत वाढेल।
बघा मस्त वाटते का नाही आपली ही मस्त लसूणी भेंडी. चला आपण याला गरमागरम आता प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तर ही बघा, ही तुम्हाला मी टिफिनसाठी भेंडी दाखवलेली आहे. लसूणी भेंडी बोलतात, याचं नावच आहे लसूणी भेंडी. तर नक्की ट्राय करून बघा टिफिनसाठी. खूप कमी वेळामध्ये, साहित्य तर तुम्ही बघितले काहीच लागत नाही, झटकीपट बनली जाईल. कितीही उशीर झाला टिफिनला तरीही तुम्ही ही सोप्या पद्धतीने बनवू शकता आणि खायला मात्र इतका छान तुमचा म्हणजे जिभेचा स्वाद होईल ना, खाता वेळेस तुम्ही याच्या प्रेमात पडताना इतकी मस्त लागते. हे बघा किती मस्त झालेली आहे लसूणी भेंडी. प्रत्येक घासामध्ये, प्रत्येक बाईट्समध्ये मसालेदार आणि लसणाचा फ्लेवर असलेली ही लसूणी भेंडी नक्की ट्राय करून बघा. नेहमी आपण भरलेली भेंडी साधी भाजी करून सुद्धा कंटाळा येतो, जरा वेगळं आणि चटपटीत असं करून बघा. तर कशी वाटते आपली ही लसूणी भेंडी? टिफिनसाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुकी भाजी म्हणून याला करू शकता. पोळ्यासोबत, रोट्यासोबत अप्रतिम लागते. तर टिफिनला तर नक्की ट्राय करून बघा, खूप आवडीने खाताल. तर चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका अशा नवीन छानशा रेसिपीसोबत. आजची आपली ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. असे छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्रायबर करा. तर बघा मस्त झाली का नाही, किती छान आणि सुंदर अशी आपली ही मसालेदार लसूणी भेंडी तयार झाली आहे खाण्यासाठी. गरमागरम पोळ्या करा आणि याचा आस्वाद घ्या, किंवा ज्वारीच्या कडक भाकरीसोबत तर अप्रतिमच लागणार आहे. तर चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वस्त राहा, मस्त राहा आणि काळजी घ्या.